राम राम. तर मंडळी काय जण आले असतील फुकटमध्ये मटेरियल घ्यासाठी, तर त्यांना एक सूचना सांगतो बरं का. मटेरियलला का नाही पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे बरं का. त्यामुळे आहे का नाही व्हिडिओ तुम्ही पूर्णच बघा. ज्या पुरे आमच्यापासून लांब गेलत्या त्याचाच आमचे व्हिडिओ स्टेटसला टाकून त्याच्या खाली लिहितात कडक. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एज्युकेशन चला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार. तर तुम्हाला हा ॲप देतो आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे ते मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही जाऊन जे ते चॅनल जॉईन करू शकता आणि नंतर तुम्ही जो तो ॲप जो तो डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटला जे ते दिले तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे ते सर्व मटेरियल जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला जे ते इंस्टाग्रामवर जे ते फॉलो करायचं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो. तुम्हाला त्याची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, आजचा व्हिडिओ एकदम पूर्ण बघा मित्रांनो, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय स्टेप वापरले ते तुम्हाला समजण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण काय करू, आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. तर बघा मित्रांनो, आपला काय अलर्ट मोशन मध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आहे, तो तुम्हाला इथं काय करायचा, इम्पोर्ट करून घ्यायचा. तो इम्पोर्ट करण्याचा आपला काय अर्थ बघा, आपल्या सुरुवातला यायचंय, त्यानंतर प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल, तर तो तुम्हाला इथं काय करायचा, इमेज ऍड करून घ्यायचा. ऍड केल्यानंतर आपल्या मित्रांनो बघा काय करायचं, 6.19 सेकंदावर आपलं यायचं. त्यानंतर पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जे ते काय होईल येऊन जाईल. तर तिथपर्यंत आल्यानंतर परत आपला काय सुरुवातला यायचं. त्यानंतर बघा तुम्हाला सुरुवातला एक बुकमार्क दिसेल, तर त्यावर आपलं येऊन जायचंय. त्यानंतर प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचंय. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काही पेंजेडेक्स दिले असेल, तर ते पेंजेडेक्स तुम्हाला काय अर्चेट तुम्हाला डायलॉगनुसार इथं काय करायचं तुम्हाला ऍड करून घ्यायचे. तर तुम्ही बरोबर सॉन्ग ऐकून घ्या, नंतर डायलॉगनुसार तुम्ही इथं पेंजेडेक्स लावा. तर मी आता काय करतो, पहिला जो पेंजेडेक्स आहे तो अशा प्रकारे इथं काय करतो, ऍड करतो. ऍड केल्यानंतर आपल्या पहिल्या बुकमार्कवर यायचं, तर तिथं आपला पेंजेडेक्स काय करतो, कमी पडतोय. तर तो तिथपर्यंत घेण्यासाठी काय यायचं, तुम्हाला खाली एक ऑप्शन मिळेल. तर त्या पहिला ऑप्शन बघा इथं असा, तर त्यावर क्लिक करा, म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जे ते काय होईल येऊन जाईल. आल्यानंतर तुम्हाला काय यायचं, मोड ट्रान्सफरवर जायचं. त्यानंतर ही लेअर जिथे तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही जे ते सेट करून घ्या. तर सेट केल्यानंतर परत नंतरचा पेंजेडेक्स ऍड करण्यासाठी काय अर्थ, नंतरच्या बुकमार्कवर प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा जो काय पेंजेडेक्स असेल तो इथं काय करा, ऍड करून घ्या. नंतरच्या बुकमार्कवर रशाचा पार्ट डिलीट करा. त्यानंतर मोनट्रेसर जा, नंतर अशा प्रकारे इथं अशा प्रकारे ऍडजस्ट करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, अशा प्रकारे जेवढे काय आपले पेंजेडेक्स आहेत ते बराबर इथं काय करा ऍडजस्ट करून घ्या. तर ते बघा मित्रांनो, मी जे ते अशा प्रकारे सर्व जे काय पेंजेडेक्स आहेत ते बराबर जे ते अशा प्रकारे ऍड करून घेतले. त्यानंतर तुम्हाला काय अर्थ इथं तुम्हाला जे ते अशा प्रकारे भरपूर काय बुकमार्क दिसतात. तर आपल्या काय अर्थ, या सर्व बुकमार्कच्या मध्ये जे ते सर्व आपल्याला पुढं काय करायचे लावून घ्यायचे. तर ते पुढं आपल्याला कसे लावायचे ते तुम्हाला सांगतो. तर आपल्या काय अर्थ, त्या बुकमार्कवर यायचं आपल्या 10.19, तर तिथे येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर इथून तुम्ही कोणताही इथं काय करू शकता, फोटो घेऊ शकता. तो फोटो घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर आपला काय अर्थ, रसाचा पार्ट डिलीट करायचा आहे. त्यानंतर मोठ रस्ता जाऊन 3 नंबर जसं जाऊन याची साईज येते अशावर तुम्ही वाढू शकता. वाढवल्यानंतर तुम्हाला तिथे इथं अशा बऱ्याच छोट्या लेअर मिळतील. तर त्या छोट्या लेअरमध्ये जे ते आपल्याला अलग फोटो जे ते लावायचे, तर ते फोटो कोणते लावायचे ते तुम्हाला इथं सांगतो. तर तुम्ही काय करा, प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला जे अशा प्रकारचे काही फोटोज दिलेत बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे. तर हेच फोटो तुम्हाला काय करायचे इथं लावून घ्यायचे. तर अशा प्रकारचेच तुम्ही काय करा, फोटो इथे लावा. परत हा फोटो लावल्यानंतर नंतरचा लावण्यासाठी प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा जो काही फोटो असेल
तो तुम्ही इथं लावून घ्या. तर मित्रांनो तुम्ही काय करा, अशा प्रकारचे जे काय आपले फोटो असतील ते सर्व फोटो तुम्ही काय करा बुकमार्कनुसार जे ते सर्व लावून घ्या. तुम्हाला जास्त काय आता दाखवत बसत नाही, जास्त दाखवत बसलं तर खूपच मोठा आला. त्याच्यासाठी इथं व्हिडिओ स्टॉप करतो आणि त्यानंतरची जी स्टेप असेल ते तुम्हाला इथं सांगतो. तर मित्र म्हणजे ते अशा वेळेस सर्व फोटो जे बरोबर बुकमार्कनुसार जे ते काय केलेत लावून घेतले. तर लावून घेतल्यानंतर परत आपल्या काय यायचं या फोटोजला आपल्याला आणि पेंजेडॅक्सला जे ते शेक इफेक्ट आपल्याला काय व्हायचं अप्लाय करायचं आहे. तर ते अप्लाय करण्यासाठी आपल्या मित्र काय यायचं बघा, आपल्या बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये काय प्रिसेट लिंक दिली असेल तर ती प्रिसेट लिंक तुम्ही काय करा अलर्ट मोशनमध्ये काय करा इम्पोर्ट करून घ्या. तर इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली आपल्याला त्याला काय करायचं आहे ओपन करायचं आहे. ओपन केला तर बघा तुम्हाला अशा प्रकारचे काही शेक इफेक्ट जिथे तुम्हाला दिले आहेत. तर तुम्हाला इथं काय करायचं बघा, सुरुवातीला जो पेंजेडॅक्स दिसतोय तर त्या पेंजेडॅक्सवर क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि याचा इफेक्ट तुम्हाला काय करायचा आहे कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो प्रोजेक्ट आपण तयार करतोय त्याला सिम्पली ओपन करा. तर त्याला ओपन केल्यानंतर आपल्या काय तो पेंजेडॅक्स आहे मित्रांनो, त्या पेंजेडॅक्सवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या पेंजेडॅक्सवर येऊन इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. तर मित्रांनो तुम्ही काय करा अशा प्रकारे जे काय आपले पेंजेडॅक्स आहेत त्या सर्वांना तुम्ही हा काय करा अप्लाय करून घ्या. तर अप्लाय केल्यानंतर मित्र आपल्याला काय करायचं ते बघा. तर मित्रांनो म्हणजे अशा प्रकारे जे आपले पेंजेडॅक्स आहेत त्यांना हा इफेक्ट काय घ्यायला अप्लाय करायला आहे. तर अप्लाय केल्यानंतर परत आपलं बॅक यायचं आहे फोटोजला इफेक्ट देण्यासाठी. तर बॅक आल्यानंतर तो शेक इफेक्टचा जो प्रोडक्ट आहे तो आपल्याला ओपन करायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा 2 नंबरला फोटो मिळेल. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाण्याचा इफेक्ट काय करा तुम्ही कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि जो प्रोजेक्ट आपण तयार करतोय त्याला सिम्पली ओपन करून काय करायचं, जिथं आपला फोटो स्टार्ट होतो तिथं आपल्याला येऊन जायचं आहे आणि त्या फोटो आपल्याला काय करायचा हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. अप्लाय करण्यासाठी इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा आणि हा इफेक्ट आपला अप्लाय झालाय. त्यानंतर इथं तुम्हाला जिथे छोटा लेअर दिसतात तर ह्या छोट्या लेअरला जिथे अलग इफेक्ट आहे तर तो इफेक्ट देण्यासाठी आपल्याला काय करायचं बघा, बॅक यायचं आणि शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे तर आपल्याला सिम्पली इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केला तर तुम्हाला 3 नंबरला एक फोटो मिळेल. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन ह्याचा इफेक्ट काय करा तुम्ही कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन तो प्रोजेक्ट आपल्याला काय करायचा ओपन करायचा म्हणजे जो आपण तयार करतो त्याला. आणि ज्या आता छोटा लेअर होता मित्रांनो तर त्या छोट्या लेअरला तुम्ही हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर अप्लाय करण्यासाठी त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर तुम्हाला आता स्टेप माहिती आहे कशा प्रकारे जिथे फोटोला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तुम्ही बराबर जिथे ह्या फोटोला जिथे अप्लाय करून घ्या. आपल्याला फक्त 10 सेकंदापर्यंत जे सर्व जे छोटा लेअर असतील त्या सर्व छोट्या लेअरला इफेक्ट अप्लाय करून घ्या. अप्लाय केल्यानंतर बघा मित्र आपल्याला काय करायचं. तर मित्रांनो अप्लाय केल्यानंतर आपल्याला काय करायचं सिम्पली बॅक यायचं आणि जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट होता मित्रांनो त्याला सिम्पली ओपन करून काय करायचं, तुम्हाला बघा 4 नंबरला एक फोटो मिळेल बघा. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन आपल्याला कॉपी इफेक्ट याचा काय करायचा करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि जो प्रोजेक्ट आपण तयार करतोय त्याला ओपन करायचं आहे. तर मित्रांनो आपल्या आजच्या एवढ्याचा पासवर्ड जो होता 2122 हा आपला पासवर्ड आहे. तर तुम्हाला परत एकदा पासवर्ड सांगतो, 2122 हा आपला पासवर्ड आहे. तर मित्रांनो त्यानंतर बघा आपला काय करायचं ते. तर मित्रांनो आपल्या काय करायचं 10 सेकंदानंतरचा जो फोटो असेल मित्रांनो बघा अशा प्रकारचा तर त्या फोटोवर येऊन काय करायचं त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या फोटोवर येऊन इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. परत नंतरच्या फोटोवर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्रांनो तुम्ही काय करा अशा प्रकारे जे काय फोटो आहेत त्या सर्व फोटोजला हा इफेक्ट काय करा बरोबर अप्लाय करून घ्या. तुम्हाला जास्त काय आता दाखवत बसत नाही कारण की व्हिडिओ खूपच मोठा आहे. त्यासाठी इथे व्हिडिओ स्टॉप करतो आणि त्यानंतरची जे काही स्टेप असेल ते तुम्हाला इथं सांगतो. तर मित्र म्हणजे अशा प्रकारे सर्व फोटो जे बरोबर बुकमार्कनुसार जे ते लावून घेतलेत तर लावून घेतल्यानंतर परत काय करायचं जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथं येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा काय शॅडो पिक दिला असेल तो घ्यायचा. तो घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर मॉनिटरचं जाऊन याची लेअर जे अशा प्रकारे खाली जे ते सेट करून घ्या. तर सेट केल्यानंतर परत आपल्या काय जिथे फोटो स्टार्ट होतात तिथं यायचं आहे. तिथं आल्यानंतर प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला जे ते अशा प्रकारचा पेंजेडॅक्स दिला असेल तर तो पेंजेडॅक्स घेऊन मोटरसह जाऊन याची लेअर जे अशा प्रकारे खाली जे सेट करायची. त्यानंतर मोटरसह जाऊन तुम्ही ह्याची जे ते
साईज कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन जाण्याची लेअर जिथे अशा प्रकारे खाली सेट करून घ्या. तर मित्र अशा प्रकारे केल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. तर आल्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि तो शेकेपिकचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा. त्यानंतर एकदम शेवटला एक शेकेपिक मिळेल. तर त्यावर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन याचा इफेक्ट कॉपी करून बॅक यायचा आणि तो जो टेक्स्ट होता मित्रांनो त्यांना हा जो इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर अप्लाय करण्यासाठी त्या टेक्स्टवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करायचे. तर अशा वेळेस झाल्यानंतर परत काय करायचं, जिथं फोटो स्टार्ट होतो तिथंच आपल्याला येऊन जायचं. तिथं आल्यानंतर प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअरमध्ये जायचं आणि तुम्हाला जे अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल तर हा इथं अशावर ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्यानंतर काय याचं साऊंडवर जाऊन याचा साऊंड वगैरे म्यूट करून घ्या. त्यानंतर बिल्डिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लायटिंगवर जाऊन याला स्क्रीन करून घ्या. तर अशा प्रकारे केल्यानंतर परत काय करायचं, सुरुवातीला येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला जे अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल बघा, सॉरी मित्रांनो हा दुसरा झाला, अशा प्रकारचा हा दिला असेल हा घ्यायचा आहे. त्यानंतर काय याचं परत बिल्डिंग आणि ऑपॉझिटमध्ये जाऊन लायटिंगवर जाऊन स्क्रीन करून साऊंड जो असेल तो म्यूट करून घ्यायचा. तर म्यूट केल्यानंतर बघा हा इफेक्ट जो तर आपला इथं संपेल बघा. तर संपल्यानंतर काय याचं त्यावर क्लिक करून त्या 2 स्क्वेअर दिसतात त्यावर प्लस त्यावर क्लिक करून कॉपी लेअर करून जिथं संपतो तिथं येऊन आपल्या करायचं पेस्ट लेअर जिथे करायची म्हणजे ते जिथे अशा प्रकारे लेअर जिथे पेस्ट होईल. तर पेस्ट झाल्यानंतर परत व्हिडिओचा एंड पॉईंटवर येण्याचा रशाचा पट डिलीट करून काय करायचं व सेटिंगच्या बाजूला जो तुम्हाला ॲरो दिसतोय ते ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर जाऊन प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपलं चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.